हॅलो मित्रांनो, वेलकम टू स्टडी रिव्होल्यूशन। आज आपण रामप्पा टेम्पलविषयी डिटेल इन्फॉर्मेशन बघणार आहोत। विशेष करून का तर याच रामप्पा टेम्पलचं निवड कशासाठी झाली तर युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून निवड झालेली आपल्याला पाहाव्यास मिळते। मग त्याची आपण डिटेल इन्फॉर्मेशन बघणार आहोत। विशेष करून कशाच्या दृष्टीतून तर आपल्या एक्झामच्या दृष्टीतून, सिव्हिल सर्व्हिसेसच्या दृष्टीतून, त्याची एक्झामच्या दृष्टीतून आपण काय इम्पॉर्टन्स आहे हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत। चला तर मग स्टार्ट करूया। पण त्याच्या अगोदर पहिल्यांदा आपण काय बघूया, पहिल्यांदा या लेक्चरमध्ये आपण कोणत्या गोष्टी कव्हर करणार आहोत ते आपण पहिल्यांदा बघूयात। या लेक्चरमध्ये आपण पहिल्यांदा इन्क्लुजन कसं म्हणजे कशा पद्धतीनं त्याची निवड झालेली हे पहिल्यांदा बघणार आहोत। त्यानंतर त्याचबरोबर आपण रुद्रेश्वरा और रामप्पा टेम्पलविषयी जे आर्ट आहे त्याच्याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन बघणार आहोत। रामप्पा टेम्पललाच रुद्रेश्वरा टेम्पलसुद्धा म्हणतात। आणि अबाउट काकतीय डायनेस्टीविषयी आपण डिटेल इन्फॉर्मेशन बघणार आहोत। म्हणजे काकतीय डायनेस्टीमध्ये या रामप्पा टेम्पलचं फॉर्मेशन झालं होतं, त्यामुळं काकतीय साम्राज्याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत। चला तर मग ॲक्च्युअल डिस्कशनला आपण खरं तर सुरुवात करूयात। पहिल्यांदा बघूया आपण न्यूजमध्ये हे का आहे की रामप्पा टेम्पल किंवा रुद्रेश्वरा टेम्पल हे न्यूजमध्ये का आहे। तर न्यूजमध्ये ऑब्वियस या कारणासाठी आहे की युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईट या लिस्टमध्ये त्याची नियुक्ती झाली आहे, त्याची निवड झाली आहे। आणि हे कितवं वर्ल्ड हेरिटेज साईट आहे आपली तर ती 39वी वर्ल्ड हेरिटेज साईट असलेली आपल्याला पाहाव्यास मिळते। जागतिक वारसा साईट त्याला आपण मराठीमध्ये म्हणू शकतो, जागतिक वारसा साईट। त्याचा नंबर 39 आहे। याच्या अगोदर युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट लिस्टमध्ये आपल्या भारतातली 38 ठिकाणं नोंद केली गेली त्याच्या अगोदर। आणि हे जे आता रामप्पा टेम्पल जे नोंद केले गेले ना ते रामप्पा टेम्पल आहे 39वा नंबर आहे त्याचा। त्याच्यामध्ये जर भारताचा फक्त विचार केला तर फक्त भारतातली जी स्थळं आहेत ना याच्यामध्ये जागतिक वारसा स्थळं म्हणून त्याची संख्या 38 होती आत्तापर्यंत। आता रामप्पा टेम्पलची त्याच्यामध्ये भर झाली, त्यामुळे याचा नंबर लागला आहे 39वा। समजते तुम्हाला। याच्यासाठी खरं तर हे रामप्पा टेम्पल किंवा रुद्रेश्वरा टेम्पल न्यूजमध्ये आहे। आणि द हिंदूला सुद्धा तुम्ही माझं द हिंदूचं रोज लेक्चर फॉलो करत असाल ना तर द हिंदूला सुद्धा तुम्ही बघितलं असेल की द हिंदूला सुद्धा आपण डिटेल इन्फॉर्मेशन या न्यूजची केली होती, जी इथं न्यूज तुम्हाला पाहायला मिळते ते। समजते। पहिल्यांदा याच्यामध्ये मग की फॅक्ट जर बघायचं झाली ना तर की फॅक्ट कोणकोणते आहेत तर पहिल्यांदा आपल्याला हे बघायला लागलं की युनेस्कोची जी वर्ल्ड हेरिटेज कमिटी आहे त्याची 44वी बैठक झाली। आणि त्या 44व्या बैठकीमध्ये या रामप्पा टेम्पलला वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा देण्यात आला, जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देण्यात आला। आणि हे जे रामप्पा टेम्पल आहे ना ते 13व्या शतकामध्ये बांधले गेले। 13व्या शतकामध्ये याची बांधणी झाली। आणि हे कशासाठी ओळखलं जातं तर आउटस्टँडिंग क्राफ्ट्समनशिप्स म्हणजे कारागिरी खूप छान प्रकारची, त्याच्यावरती कोरीव काम तुम्हाला बघायला मिळेल। वेगवेगळ्या प्रकारचे खडक तिथं वापरलेले तुम्हाला बघायला मिळतील। त्यामुळं खरं तर याची निवड झालेली आपल्याला पाहाव्यास मिळते। आणि हे कुणाच्या डायनेस्टीमध्ये, कुणाच्या साम्राज्यामध्ये खरं तर बांधले गेले तर ते काकतीय साम्राज्य, त्यावेळेस काकतीय घराणं तिथं रूल करत होतं आणि त्यांच्या रूलमध्ये हे करत बांधले गेलेलं आपल्याला पाहाव्यास मिळते। आणि विशेष करून या मंदिराला रामप्पा मंदिर का म्हणतात किंवा रामप्पा टेम्पल म्हणजे मंदिर मराठीमध्ये रामप्पा मंदिर का म्हणतात तर रामप्पा नावाच्या कारागिरानं खरं तर हे मंदिर बांधलं आहे, त्यामुळे त्याला रामप्पा टेम्पल असं म्हणतात। आणि हे टेम्पल एक्झॅक्ट कधी बांधले गेले तर 1213मध्ये हे टेम्पल बांधले गेलेलं आपल्याला पाहाव्यास मिळते। आणि त्यावेळेस कुणाचं राज्य होतं तर काकतीय राजा जो गणपती देवा होतं त्याचं राज्य होतं। आणि त्याचा जो जनरल आहे रिचर्ल रुद्रा याच्याकडून खरं तर याच्यामध्ये पहिलं पाऊल उचललं गेलेलं आपल्याला त्यावेळेस पाहाव्यास मिळतं। समजते तुम्हाला। आणि हे जे मंदिर आहे ते कुठल्या देवाचं आहे असं जर तुम्हाला विचारलं तर रामलिंगेश्वरा स्वामींचं ते मंदिर असलेलं आपल्याला पाहाव्यास मिळते। आणि विशेष म्हणजे या मंदिराच्या बांधण्याचा कार्यकाल जो आहे तो जवळजवळ 40 वर्षांचा असलेला आपल्याला पाहाव्यास मिळतो। 40 वर्ष हे मंदिर बांधले गेलं। आणि विशेष करून जे स्कल्पचर आहेत म्हणजे स्कल्पचर म्हणजे काय तर शिल्पकला, त्याला मराठीत आपण शिल्पकला म्हणू शकतो। हे शब्द छोटे छोटे आहेत ते लक्षात ठेवा तुम्ही, शिल्पकला म्हणू शकतो। आणि हे शिल्पकलेचं काम जे आहे ना ते जवळजवळ 40 वर्ष तिथं चाललेलं आपल्याला पाहाव्यास मिळते। समजते तुम्हाला। पुढे जी माहिती आपल्याला दिली ती आर्ट कोणत्या प्रकारचं, आर्किटेक्चर्स कोणत्या प्रकारचं त्याच्यामध्ये वापरले गेले याच्याविषयी आपल्याला खरं तर यामध्ये सांगितलेलं पाहाव्यास मिळतं। मग याच्यामध्ये डिस्टिंक्ट स्टाईल आहे, वेगवेगळी स्टाईल त्याच्यामध्ये एकाच मंदिरामध्ये वेगवेगळी स्टाईल आपल्याला बघायला मिळते। त्याचबरोबर वेगवेगळी टेक्नॉलॉजी म्हणजे तंत्रज्ञान आताचा तुम्ही अर्थ घेऊ नका तसा, त्यावेळेसची वेगवेगळी टेक्नॉलॉजी, वेगवेगळ्या कला कोरीव कला होत्या वगैरे कला होत्या ना ती टेक्नॉलॉजी तिथे वापरली गेली मोठ्या प्रमाणात। त्याचबरोबर डेकोरेशन खूप मोठ्या प्रमाणात केले गेले। त्या पद्धती
चं जे डेकोरेशन आहे ते डेकोरेशन म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळे कोरीव काम असू द्या किंवा वेगवेगळी शिल्पकला असू द्या, त्याला आपण डेकोरेशन म्हणू शकतो. आणि अशा प्रकारचं जे डेकोरेशन आहे ते खूप मोठ्या प्रमाणात तिथं केलेलं आपल्याला पाहावयास मिळते. त्याचबरोबर काय सांगितले, 6 फीट हाय स्टार शेप्ड प्लॅटफॉर्म, तिथं स्टार शेप्ड प्लॅटफॉर्म पाहाव्यास आपल्याला मिळतो. जर वरून तुम्ही बघितलं ना तर स्टार शेप्ड म्हणजे ताराच्या आकाराचा, चांदणीच्या आकाराचा प्लॅटफॉर्म दिसतो. मी तुम्हाला फोटोच्या माध्यमातून ते दाखवतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून घेता येईल ते. आता यामध्ये हा जो फोटो दिला आहे ना, याच्यामध्ये तुम्ही वरून जर बघितलं तर हा जो शेप आहे तो कशासारखा दिसतोय, तर हा टोटल जो शेप आहे तो ताऱ्यासारखा दिसलेला आपल्याला पाहाव्यास मिळतोय. समजते तुम्हाला? म्हणजे एकंदरीत यांना सांगायचं आहे की ताऱ्यासारखं जे स्ट्रक्चर आहे ते वरून आपल्याला पाहिलं तर दिसतं. म्हणजे याचं जे स्ट्रक्चर आहे ना ते स्ट्रक्चर जे आहे ते ताराच्या आकाराचं असलेलं पाहाव्यास मिळतं, असं त्यांनी सांगायचा तिथं प्रयत्न केला आहे. म्हणजे एकंदरीत त्याचा पाया बघितला आणि त्याचं छत बघितलं तर ते एकंदरीत कशाच्या शेपचं आहे, तर स्टार शेप्ड आहे. म्हणजे चांदणीच्या शेपचं आहे, ताऱ्याच्या शेपचं असलेलं आपल्याला पाहाव्यास मिळतं, जे की आत्ता तुम्ही बघितलं. आणि त्याच्यामध्ये मग वॉल म्हणजे भिंती आहेत, पिलर्स म्हणजे खांब आहेत, त्याचबरोबर सिलिंग म्हणजे छत आहे आणि त्याच्यावरती वेगवेगळं कोरीव काम केलेलं आपल्याला पाहाव्यास मिळते. जे काकतीय स्कल्पचर होते म्हणजे शिल्पकार होते काकतीय साम्राज्यातले, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं तिथं कोरीव काम केलेलं आपल्याला पाहाव्यास मिळतं. आणि त्या कोरीव कामातून विशेष करून त्या कालखंडाची माहितीसुद्धा मिळण्यास आपल्याला मदत होते आणि म्हणूनच खरं तर युनेस्कोनं याची दखल घेतलेली आपल्याला पाहाव्यास मिळते. त्यानंतर पुढं त्या कालखंडात युरोपियन मर्चंट किंवा युरोपियन व्यापारी म्हणू शकतो आपण त्याला, मर्चंट म्हणजे व्यापारी, आणि ट्रॅव्हलर्स जे युरोपियन ट्रॅव्हलर्स होते, पर्यटक होते त्यावेळेसचे, त्यांनी वर्णन करून काय ठेवले तर द ब्राइटेस्ट स्टार इन द गॅलेक्सी ऑफ मिडिएवल टेम्पल ऑफ डेक्कन, डेक्कनमधलं हे ब्राइटेस्ट स्टार त्याला म्हणजे चमकता तारा आहे, हे टेम्पल म्हणजे डेक्कन या एरियातलं चमकता तारा आहे, असा उल्लेख युरोपियन ट्रॅव्हलर्सनेच केला गेला आहे, युरोपियन ट्रॅव्हलर्सकडून केला गेलेला आपल्याला पाहाव्यास मिळतो. समजते तुम्हाला? आणि पुढं काय दिलं आहे, मेन स्ट्रक्चर इज इन अ रॅडिश सँडस्टोन, महत्त्वाचं जे पाया असू द्या त्याचा किंवा छत असू द्या, हे जे आहे ना ते रॅडिश सँडस्टोननं बनलेलं आहे, म्हणजे लाल दगडापासून बनलेलं आहे. जे नदीपात्रातला खडक वगैरे असतो ना त्याला आपण सँडस्टोन म्हणतो. लाल रंगाच्या सँडस्टोननं ते बनवलेलं आहे. आणि जर कॉलमचा आपण विचार केला ना, कॉलम म्हणजे पिलर्स त्याचे, जर त्याचा विचार केला, खांबांचा विचार केला तर ते खांब कशापासून बनलेत, तर ब्लॅक बेसाल्टपासून बनलेत. बेसाल्ट नावाचा खडक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आयर्न आढळतं, मॅग्नेशियम आढळतं, सिलिका आढळतात त्याच्यामध्ये. याच्यापासून बनलेला जो खडक आहे ब्लॅक बसाल्ट, त्या खडकापासून त्याचे खांब उभं केलेले आपल्याला पाहाव्यास मिळतात. आणि हे खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, याच्यावरती तुम्हाला डायरेक्ट प्रीला क्वेश्चन फॉर्म होऊ शकतो. त्यामुळं हे खूप चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवायचा प्रयत्न केला. त्याचे खांब जर विचारलं तुम्हाला पिलर्स कशापासून बनलेले आहेत तर ब्लॅक बेसाल्ट खडकापासून बनलेले आहे. त्या बेसाल्ट खडकामध्ये कोणकोणते धातू आढळतात तर त्याच्यामध्ये आयर्न आढळतं, मॅग्नेशियम आढळतं आणि सिलिका आढळतं. समजतं तुम्हाला? त्याच्यामुळं तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे. आणि युरोपियन ट्रॅव्हलर्सनी त्याचा उल्लेख काय केला आहे म्हटलं तर तुम्ही काय सांगणार, तर ब्राइटेस्ट स्टार इन द गॅलेक्सी ऑफ मिडिवल टेम्पल ऑफ द डेक्कन, डेक्कनमधला चमकता तारा, असं त्याचा उल्लेख युरोपियन ट्रॅव्हलर्सकडून, प्रवाशांकडून केलेला आपल्याला पाहाव्यास मिळतोय त्यावेळेसच्या. आणि विशेष करून हे टेम्पल कुठं आहे हे सांगायचं तुम्हाला राहिलं, त्याच्यामध्ये तेलंगणा या राज्यामध्ये हे टेम्पल आढळतं. विशेष करून कुठं, पालमपेट मुलुग डिस्ट्रिक्ट मुलुग जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये पालमपेट एक ठिकाण आहे आणि हे कुठं आहे तर तेलंगणा राज्यामध्ये आपल्याला असलेलं पाहाव्यास मिळतं. जे रामप्पा टेम्पल आहे किंवा रुद्रेश्वरा टेम्पल आहे, रामप्पा टेम्पललाच रुद्रेश्वरा टेम्पल असं म्हणतात, हे पण चांगल्या पद्धतीनं लक्षात ठेवा. आता टेम्पलचं आर्ट कल्चरविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण बघितलं. आता आपण काकतीय साम्राज्याविषयी बघूया, कारण काकतीय साम्राज्यामध्येच हे टेम्पल बांधलं गेलं होतं. काकतीय साम्राज्याविषयी विचार केला तर त्यांचा कालखंड 12 ते 13 सेंचुरीज आहे, म्हणजे 12वे शतक ते 13वे शतक या कालावधीमध्ये त्यांचं राज्य त्यांनी केलेलं आपल्याला पाहाव्यास मिळतं. आणि विशेष करून हे जे काकतीय होते ना ते पहिल्यांदा चालुक्य जे घराणं होतं ना त्यांच्या दरबारी सामंत म्हणून कार्य करत होते आणि त्यानंतर मग त्यांनी स्वतःची डायनेस्टी, स्वतःचं साम्राज्य स्थापन केलेलं आपल्याला पाहाव्यास मिळत. आणि विशेष करून त्यांचं साम्राज्य कोणत्या एरियामध्ये होतं, आत्ताचा तुम्ही तेलंगणा किंवा आंध्र प्रदेश बघताय ना, तो 2 राज्य जे आहेत त्या एरियामध्ये विशेष करून ते राज्य करत असलेलं आपल्याला पाहाव्यास मिळतं. आणि पुढं जर विचार केला तर पुढं त्यांचा एक राजा आहे गणपती देवा, तो महादेवा नंतर रूल करायला आला होता, म्हणजे महादेवानंतर तो खरं तर गादीवर बसला होता. आणि त्यानं सुद्धा कोस्टल रिजन म्हणजे किनारपट्टीच्या एरियामध्ये खूप मोठ्या प्रमाणात एक्सपान्शन केलेलं आपल्याला
पाहाव्यास मिळालं. आता हे मॅपच्या दृष्टीतून मी तुम्हाला दाखवतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून घेता येईल. आता मॅप जर याचा बघितला तर इथं आपण त्यावेळेसचा मॅप बघू शकतो, त्यावेळेस कशा पद्धतीनं राज्य होतं. आणि इथं जर बघितलं तर इथं आहे काकतीय साम्राज्य आणि हा जो टोटल एरिया आहे ना तो होता काकतीय साम्राज्याचा एरिया आणि आता तो आहे तेलंगणा आणि आंध्र प्रदेशचा एरिया, हा जर तुम्ही बघितला तर. आणि याच्यामध्ये हे जे कोस्टल रिजन आहे ना, या कोस्टल रिजनमध्ये गणपती देवानं जास्त एक्सपान्शन केलेलं आपल्याला पाहाव्यास मिळते. समजते तुम्हाला हे सांगणार खरं तर मॅप, आणि त्याच्यासाठी मॅपसुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. त्यावेळेसचं जर कालखंडात इतर घराने बघितलं तर त्याच्यामध्ये यादवाज आहेत, शिलाहाराज आहेत, कदंबा आहेत, होयसला आहेत, चेराज आहेत, चोलाज आहेत, तेलुगुकोडा आहेत, त्यानंतर ईस्टर्न गंगाज आहेत, त्याच पुढे गेलं तर चंडेलाज आहेत, परमार्ज आहेत, सोलंकीज आहेत, सेनाज आहेत, आरक्काज आहेत, इकडं कालाचुरियज इथं आहेत. समजते त्या समकालीन कालखंडाचा जर आपण विचार केला तर बाकी डायनेस्टीत आपल्याला पाहाव्यास मिळतात. बरोबर आहे. पुढं जर विचार केला ना त्यांच्या पुढं कुणी राज्य केलं तर त्याच्या पुढं जो गणपती देवानंतर जर विचार कोणाचा केला आपण तर ती रुद्रम्मा देवी होती की तिनं सुद्धा मोठ्या प्रमाणात एक्सपान्शन केलेलं त्या राज्याचं, म्हणजे विस्तार त्या राज्याचा केलेला आपल्याला पाहाव्यास मिळालं. ही रुद्रम्मा देवीवरती एक मूवीसुद्धा आहे, जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल रुद्रम्मा देवी कशा पद्धतीची रूलर होती. त्यात खूप छान पद्धतीनं दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि या साम्राज्याचं पतन करण्यास कारणीभूत कोण ठरलं तर अल्लाउद्दीन खिल्जीची स्वारी झाली होती ना, दिल्ली सुलतनतशी रिलेटेड आहे हे. त्या अल्लाउद्दीन खिल्जीमुळं हे संस्थान खालसा झालेलं आपल्याला पाहाव्यास मिळतं, खालसा झालेलं पाहाव्यास मिळतं, धुळीस मिळालेलं आपल्याला पाहाव्यास मिळतं असं आपण म्हणू शकतोय. आता आपण काय काय बघितलं तर इन्क्लुजन बघितलं, म्हणजे समावेश लिस्टमध्ये कसा झाला हे बघितलं रामाप्पा टेम्पलचं. दुसरं काकतीय डायनेस्टी विषय बघण्या अगोदर आपण बघितलं होतं की तिथं आर्ट अँड म्हणजे शिल्पकला कशा पद्धतीचं आहे, त्या मंदिरावरती कोरीव काम कशा पद्धतीचं आहे त्याची थोडी इन्फॉर्मेशन किंवा मंदिर कसं बांधलं गेलं आहे त्याची थोडी इन्फॉर्मेशन बघितली. आणि आता आपण काय बघितलं तर काकतीय साम्राज्याविषयी बघितलं, त्याचा कालखंड काय होता, नेमका एरिया कोणता होता त्यांचा. बरोबर आहे. आता आपलं एक गोष्ट राहिली ती म्हणजे काय तर लिस्ट जी आत्तापर्यंतचं ज्याला युनेस्को वर्ल्ड साईटचा दर्जा दिला गेला आहे, वर्ल्ड हेरिटेज साईट, जागतिक वारसा स्थळ. मग ती ठिकाणं कोणकोणती आहेत, 39 ठिकाणं झालीत आता एकूण. आणि हे जे 39 आहे ते काकतीय रुद्रेश्वरा टेम्पल किंवा रामाप्पा टेम्पल असं त्याला म्हणतो, हे 39 आहे. मग हे जी लिस्ट दिली तुम्हाला त्याच्या आग्रा फोर्ट आहे, अजंठा केव्ज आहे, एलोरा केव्ज आहे, ताजमहल आहे, ग्रुप ऑफ मोनामेंट ॲट महाबलीपुरम आहे. हे जे सर्व 39 साईट्स आहेत ना त्या तुमच्या पद्धतीनं काहीही करा पण हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण याच्यावरती डायरेक्ट क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट विच इज द नॉट इन्क्लुडेड इन द इन्क्लुडेड इन द युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट. खालीलपैकी कोणतं असं ठिकाण आहे, काहीतरी पर्याय देतील तुम्हाला 4, आणि त्याच्यापैकी कोणतं ठिकाण असं आहे की ते युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये येत नाही, किंवा खालीलपैकी कोणतं असं ठिकाण आहे की ते युनेस्कोच्या वर्ल्ड साईटमध्ये येतं. मग हे जर तुम्हाला माहिती ती जर यशस्वीरित्या क्वेश्चन अटेम्प्ट करायचं असेल तर तुम्हाला 39च्या 39 ज्या साईट्स आहेत ना त्या माहिती असणं कुठंतरी गरजेचं आहे. समजते. त्याच्यासाठी ही लिस्ट मी तुम्हाला दिली. आता तुमच्या पद्धतीनं तुम्ही ठरवा हे कसं लक्षात ठेवायचं, पण लक्षात ठेवणं इम्पॉर्टंट आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळं ते प्लीज लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आता मगापासून तुम्ही युनेस्को सारखं ऐकताय, बरोबर आहे. मग त्याची सुद्धा थोडी इन्फॉर्मेशन आपल्याला असायला पाहिजे. युनेस्को म्हणजे काय तर युनायटेड नेशन एज्युकेशनल, सायंटिफिक अँड कल्चरल ऑर्गनायझेशन आहे. युनायटेड नेशन्स एज्युकेशनल, सायंटिफिक अँड कल्चरल ऑर्गनायझेशन, त्याला शॉर्ट फॉर्म त्याचा आहे युनेस्को, हा शॉर्ट फॉर्म त्याचा आहे. मग हा खरं तर युनेस्कोची स्थापना कशासाठी झाली तर शांतता प्रस्थापित करण्यासाठी झाली, आणि इंटरनॅशनल कोऑपरेशननं ती शांतता प्रस्थापित व्हायला पाहिजे याच्यासाठी युनेस्कोची स्थापना झालेली आपल्याला पाहाव्यास मिळते. मग त्याच्यामध्ये महत्त्वाचे सब्जेक्ट काय केले जातात तर एज्युकेशनल सेक्टरमध्ये चांगलं कार्य करण्याचा प्रयत्न केला जातो. त्याचबरोबर सायन्स क्षेत्रामध्ये वैज्ञानिक क्षेत्रामध्ये चांगलं कार्य करायचा प्रयत्न केला जातो, आणि त्याचबरोबर कल्चरल क्षेत्राला प्रोत्साहन देण्याचं कार्य केलं जातं. आणि त्या कल्चरल क्षेत्राला म्हणजे संस्कृतीला प्रोत्साहन देण्याच्या माध्यमातूनच आपल्या आता जे रामाप्पा टेम्पलचं रुद्रेश्वरा टेम्पल किंवा रामाप्पा टेम्पल याची निवड वर्ल्ड हेरिटेज साईटच्या लिस्टमध्ये झालेली आपल्याला पाहाव्यास मिळते. ते काय आहे मग ते हेच आहे की कल्चरलला म्हणजे आपल्या संस्कृतीला ते कुठंतरी प्रोत्साहित करत आहेत. समजते तुम्हाला, आणि त्याच्यासाठीच ती निवड झालेली आपल्याला
पाहाव्यास मिळते. आणि याचं जर आपण आणखी एक उद्देश बघितला तर सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल, 17 सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल आहेत. त्याचीसुद्धा इंटरनेटवर जाऊन इन्फॉर्मेशन बघून ठेवा तुम्ही. 17 सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल आहेत आणि ती 2030 पर्यंत अचीव करण्याचं ध्येय युनेस्कोच्या माध्यमातून ठेवले गेले. आणि विशेष करून हे युनायटेड नेशनमध्ये ठरलं होतं 2015मध्ये. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल आहेत ते, समजते. आणि ती गोल आहेत ती आता युनेस्कोनं ॲडॉप्ट केलेली त्यावेळेस आपल्याला पाहाव्यास मिळते. ह्याचं हेडक्वार्टर जर बघितलं आपण तर पॅरिसमध्ये फॅन्टेनियो या शहरामध्ये त्याचं हेडक्वार्टर असलेलं पाहाव्यास मिळते. 193 कंट्रीज ज्या आहेत ते त्याच्या मेंबर आहेत आणि 11 कंट्रीज ज्या आहेत त्या असोसिएटेड मेंबर्स आहेत त्याचे, समजते तुम्हाला. आणि त्याचबरोबर जे मेंबर्स आहेत ना त्यांनी नॅशनल कमिशन फॉर युनेस्को हे बनवणं कंपल्सरी. प्रत्येक जे कंट्री आहे त्यांनी नॅशनल कमिशन फॉर युनेस्को बनवायलाच पाहिजे. आणि त्याचबरोबर मोस्ट मेंबर स्टेट्स हॅव एस्टॅब्लिश्ड परमनंट डेलिगेशन्स टू युनेस्को. परमनंट डेलिगेशन्स युनेस्कोसोबत त्यांनी जे मोस्ट मेंबर आहेत, जास्तीत जास्त मेंबर आहेत, त्यांनी डेव्हलप केलेलं आपल्याला पाहाव्यास मिळते. ही थोडक्यात इन्फॉर्मेशन युनेस्कोविषयी होती. इथं आपलं आजचं लेक्चर समाप्त होते रामप्पा टेम्पलविषयी. पुन्हा एकदा रिव्हिजन आपण घेऊ की नेमकं आज काय काय आपण थोडक्यात बघितलं हे बघूयात आपण. या स्लाईडमध्ये आपण काय बघितलं तर या स्लाईडमध्ये आपण बघितलं होतं की आपण काय काय लेक्चरमध्ये नेमकं बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण बघितलं न्यूजमध्ये काय आहे तर युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये लिस्टमध्ये नाव आले रामप्पा टेम्पल किंवा रुद्रेश्वरा टेम्पल म्हणून आपण बघितलं होतं. त्याचं ठिकाणसुद्धा आपण बघितलं होतं की तेलंगणामध्ये आहे, पालमपेट ठिकाण आहे, मुलुग डिस्ट्रिक्टमध्ये तेलंगणामध्ये वारंगलच्या जवळ. हे आपण बघितलं होतं की रामप्पा टेम्पल तिथं वसलेलं आहे. पुढच्या स्लाईडमध्ये आपण हे बघण्याचा प्रयत्न केला होता की 44वी मीटिंग होती वर्ल्ड हेरिटेज कमिटीची. युनेस्कोची वर्ल्ड हेरिटेज कमिटी आहे ना त्याची 44वी मीटिंग होती आणि त्याच्यामध्ये हा डिसिजन झाला की रामप्पा टेम्पल किंवा रुद्रेश्वरा टेम्पल याला वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा देण्यात यावा. बरोबर आहे. आणि त्याचबरोबर 13व्या शतकामध्ये हे बांधलं गेलं हे बघितलं आपण. आउटस्टँडिंग क्राफ्ट्समनशिप आहे म्हणजे शिल्पकला तिथली जी आहे ती खूप चांगल्या पद्धतीची आहे हे बघितलं. काकतीय डायनेस्टीमध्ये हे डेव्हलप केलं बघितलं. पुढचं जे स्लाईड आहे त्याच्यामध्ये आपण हे बघितलं होतं की रुद्रेश्वरा टेम्पल किंवा रामप्पा टेम्पलविषयी कधी नेमकं एक्झॅक्ट कधी बांधले गेले तर 1213मध्ये हे बांधले गेले. कुणाच्या कालखंडामध्ये तर गणपती देवा जो काकतीयांचा त्यावेळेस राजा होता त्याचा जो जनरल होता रिचर्ड रुद्रा यानं खरं तर पहिलं पाऊल त्याच्यासाठी उचललेलं आपल्याला पाहावयास मिळालं आणि त्याचे जास्त एफर्ट त्याच्यामध्ये आहेत. आणि ते कुठल्या देवाचं मंदिर आहे असं जर तुम्हाला विचारलं तर तुम्ही काय सांगाल तर रामलिंगेश्वरा स्वामी यांचं ते मंदिर आहे. आणि जवळजवळ 40 वर्षांचा कालखंड लागला हे मंदिर बनवण्यासाठी असं याच्यामध्ये सांगितलं होतं. पुढच्या स्लाईडमध्ये आपण बघितलं होतं की डिस्टिंग स्टाईल्स आहेत, वेगवेगळे स्टाईल वापरले आहेत, टेक्नॉलॉजी वापरले, डेकोरेशन वापरले. त्याचबरोबर 6 फीट हाईट आहे. पुन्हा स्टार शेप जातो म्हणजे ताऱ्याच्या आकाराचा शेप कसा आहे मी तुम्हाला ते दाखवलं होतं. त्यामुळे त्याचबरोबर आपण वॉल्सवरती, भिंतींवरती, पिलर्सवरती किंवा छतावरती कशा प्रकारे कोरीव काम केले गेले हे सुद्धा आपण बघितलं होतं. आणि त्याचबरोबर युरोपियन ट्रॅव्हलर्स जे प्रवासी आहेत त्यावेळेसचे ते काय म्हणतात त्याला तर दक्षिण भागातला म्हणजे डेक्कनमधला चमकता तारा म्हणतात त्याला, असं त्याचा उल्लेख केलेला आपल्याला पाहाव्यास मिळतात. आणि विशेष करून त्याचे जे कॉलम आहेत म्हणजे त्याचे जे बीम आपण म्हणू शकतो त्याला आपण त्याला पिलर्स म्हणू शकतो. ते पिलर्स जे आहेत ना, खांब जे आहेत ना ते कोणत्या खडकापासून बनलेत तर ब्लॅक बसाल्टपासून या खडकापासून बनलेत. आणि त्या खडकामध्ये विशेष करून कोणते धातू असतात तर आयर्न, मॅग्नेशियम आणि सिलिका हे धातू असतात. पुढच्या स्लाईडमध्ये आपण काकतीय डायनेस्टीविषयी डिटेल इन्फॉर्मेशन बघण्याचा प्रयत्न केला होता. त्याचबरोबर मी तुम्हाला काकतीयांचा एरियासुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्याच्या पुढे जाऊन आपण लिस्ट बघितली होती कशा पद्धतीने आत्तापर्यंत जे वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये नाव आलेत आपल्या देशामध्ये कोणकोणत्या ठिकाणांचे त्या ठिकाणांची लिस्ट आणि एकूण आता युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये आपल्या देशातली 39 ठिकाणं नोंद झालेली आहेत असं आपल्याला पाहाव्यास मिळालं होतं. आणि त्यानंतर शेवटी आपण बघितलं होतं युनेस्कोविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण बघण्याचा प्रयत्न केला होता. समजते एवढं सगळं आपण आजच्या लेक्चरमध्ये बघितलं. इथं आजचं आपलं लेक्चर समाप्त होते. आशा आहे की मी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं हे मराठीमधून समजावून सांगू शकलो असेल. रामप्पा टेम्पल किंवा रुद्रेश्वरा टेम्पलविषयी तुम्हाला आपल्या एक्झामच्या दृष्टीतून सफिशियंट इन्फॉर्मेशन मी सांगायचा प्रयत्न केला आहे. याचं वारंवार रिव्हिजन करा आणि तुमच्या पद्धतीने याच्यावरती प्रीला कशा पद्धतीने क्वेश्चन फॉर्म होतील ना ते क्वेश्चनसुद्धा तुम्ही फॉर्म करून ठेवा म्हणजे ऐन टायमाला तुम्हाला जर क्वेश्चन आला तर तो नवीन वाटायला नको. त्यामुळं हे जास्त न्यूजमध्ये युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा दिला आहे त्याला, त्यामुळं ते जवळजवळ पाठच करून ठेवा तुम्ही. त्याच्यावरती 100% क्वेश्चन पडेल, कोणत्या ना कोणत्या एक्झामला पडेल, UPSC पडेल, MPSCला पडेल, कंबाईनला तर पडेलच पडेल. त्यामुळे डिटेल त्याचा एकदाचा अभ्यास करून ठेवला ना तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही.
सो इथं मी तुमची रजा घेतो. भेटा आपण उद्याच्या द हिंदूच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर, जय हिंद.